नमस्कार, मी प्रमोद पुरी आपले शासकीय कर्मचारी सेवार्थामध्ये स्वागत करीत आहे। आजचा जो विषय आहे तो जे मार्च महिन्याचे वेतन 50% आणि 25% राहिले होते त्याबाबतचा हा व्हिडिओ आहे। आता त्याप्रमाणे काय कारवाई करावी याबाबतचा हा व्हिडिओ तयार करण्यात येत आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये जे काही सांगितलं जाईल ते बारकाईने लक्षात ठेवा, कारण की आपण थोडीशी जरी चूक केली तर बिल तयार करण्याला एवढा त्रास होईल का आपल्याला 5-6 दिवस पण कमी पडेल। कारण की ज्यांच्याकडे मोठा स्टॉप आहे त्यांनी प्रिकॉशन देऊन बारकाईने सर्व ऐकून घ्यायचं, थोडंसं जरी धरसोड केलं तरी बरंचसं एखादा जर महत्त्वाचा मुद्दा जो मी सांगेल किंवा जे मला करताना अडचण आलेली आहे ती अडचण आपल्यापुढे मांडेल आणि तेच जर आपल्याकडून सुटलं आणि तुम्ही नेहमीप्रमाणे जर केलं तर याच्यात चुका होण्याच्या भरपूर शक्यता आहे आणि यामध्ये मग आपल्याला बराच वेळ लागणार आहे ते सेटल करायला। ज्यांना मी मागे सांगितलं होतं की आपण एक्सेल शीट वापरायची आणि एक्सेल शीटच्या अनुषंगाने पुढील आपल्याला जो उरलेला उर्वरित पगार होता तो आपल्याला टॅली करायला सोपा जाईल। ज्यांनी एक्सेलच्या शीट केल्या असेल त्यांना त्रास होणार नाही आणि ज्यांनी एक्सेलच्या शीट केल्या नाही, ज्यांनी आपल्या ब्रोकन प्लेटमध्ये जे अमाऊंट आलेले आहे त्या चेक करून त्याच्याप्रमाणे केलं असेल तर आता पुढच्या वेळेस त्यांना त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही। होईलच असं नाही, परंतु बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये त्रासदायक होणार आहे। तर यामध्ये प्रथम आपणास एक सांगतो की GPFची अमाऊंट याला तुम्ही पहिले पाहिल्याशिवाय टाकू नका, कारण की GPFची अमाऊंट एकदा टाकली आणि मग डाटा डिलीट होईलच याची शक्यता नाकारता येत नाही। कारण की जो GPFचा जे सबस्क्रिप्शन आहे ते बदलत नाही आणि जर सबस्क्रिप्शन तुम्ही टाकून टाकलं का बा त्यांचं आणि बाकीचं तुम्ही गोळाबेरीज जर केली नाही आणि सबस्क्रिप्शन जर जास्त झालं तर त्या व्यक्तीचं ते GPFची अमाऊंट आपल्याला बदलवता येणार नाही। त्याच्यामुळे GPFच्या बद्दल प्रिकॉशन घ्या। आता मी पुढे पुढे सांगतो आपल्याला काय, तर महत्त्वाचं लक्षात घ्या का डाटा टाकताना अचूक टाकायचा। आता व्हिडिओ सुरू करतो, आपण एक्सप्लोअरमधूनच ओपन व्हायचं आणि एक्सप्लोअरमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही, पण मी आता याच्यामध्ये क्रोममध्ये ओपन केलेला आहे तर क्रोम ओपन करतो। असिस्टंटमधून आपण लॉग इन केलेला आहे आणि या ठिकाणी एक लक्षात ठेवा, जर आपल्याला सेवार्थामध्ये इथून कॅप्चर नाही आला तर निवृत्ती वेतनचं टॅब वापरायचं, दोन्ही आपण टॅब वापरू शकतो। ज्यावेळेस सेवार्थ बंद राहते तेव्हा निवृत्ती वेतनाच्या याच्यावरून आपण घेऊ शकता। तर आपण या ठिकाणी आलो आणि नवीन कर्मचाऱ्यांचं बरंचसं हे होतं का आम्हाला मार्च महिन्याचं बिल कसं करायचं आणि त्याप्रमाणे सांगतो, बऱ्याचशा गोष्टी आता पुढे उलगडत जाईल, मलाही करता करता लक्षात येईल काय करायचं आहे। तर आता या ठिकाणी सुरुवातीला पहिला जर मुद्दा आपल्याला घ्यायचा असेल तर बघा, आपण वर्कलिस्टमध्ये आलो, पेरोलमध्ये आलो आणि DDO प्रोफाईल। आता DDO प्रोफाईलमध्ये आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अटॅच एम्प्लॉईज बिल ग्रुप, हे महत्त्वाचं आहे कारण की स्टेप आपल्याला अशीच घ्यावं लागेल। यामध्ये आल्यानंतर आपण आधी जो सप्लिमेंटरी बिल ग्रुप तयार केला होता त्याच सप्लिमेंटरी बिल ग्रुपमध्ये हा नवीन बिल ग्रुप ॲड होणार नाही, त्यामुळे आपल्याला सप्लिमेंटरीचा पुन्हा एक ग्रुप तयार करावा लागेल। आधीच्या ग्रुपमध्ये कराल तर आपला डाटा सेव्ह होणार नाही, हे लक्षात घ्या, हा पहिला मुद्दा याच्यातला। एकाच ग्रुपमध्ये बा मागच्या वेळेस ज्या ग्रुपमध्ये आपण समजा ABCDचा हा ग्रुप असेल आपला सप्लिमेंटरीचा आणि आता पण जर ABCDमध्ये करू तर होणार नाही, थोडं
नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, मी पुन्हा रिफ्रेश करतो, बघतो काय आहे. कॅप्चर येत नाही आहे, सिस्टीमकडूनच प्रॉब्लेम आहे. जोपर्यंत ही लिंक डिस्कनेक्ट झालेली आहे बहुतेक. पुन्हा आपण रिफ्रेश करू, पाहू. दुसरी विंडो आपण ओपन करून ठेवायची, आणि जर इथे कॅप्चर आलं तर समजायचं आपलं प्रोसेसिंग होऊन राहिले. परंतु इथं जाऊन कॅप्चर जर गेला असेल दुसऱ्या ब्राउझरमधून तर समजायचं का आपलं आपण जे काही काम केलेलं आहे ते काम सेव्ह होणार नाही. हे पण एक प्रिकॉशन लक्षात घ्या. नाही तर आपलं बऱ्याच वेळा आपल्याला असं समज होते आपला का बा हे असं फिरून राहिलं तर काम प्रोसेस होऊन राहिले असेल किंवा वेळ लागेल. परंतु अशाच वेळेस काय करायचं, दुसरं ब्राउझर घ्यायचं आणि दुसऱ्या ब्राउझरला F5 रिफ्रेश करायचं. तर रिफ्रेश केल्यानंतर काय होईल आपल्याला समजेल, जर इथं कॅप्चर आला तर आपलं जे प्रोसेस आहे ते सुरू आहे. परंतु जर इथं कॅप्चर आला नाही तर समजून जायचं आपण काय हे लिंकचा प्रॉब्लेम आहे म्हणून. आता पुन्हा पॉज करतो थोडा व्हिडिओ आणि याची वाट पाहतो. आता पुन्हा लॉग इन झालो. पुन्हा लॉग इन झाल्यानंतर पुन्हा बघा पेरोलमध्ये DDO प्रोफाईल अटॅच DATH एम्प्लॉईज ग्रुप. म्हणजे आधीचा जो आपला बिल ग्रुप होता तो बिल ग्रुप DATH करायचा. आता बघा सुरुवातीला जो मी केला होता तो यामध्ये केला होता, तर इथले सर्व लोक काढायचे. म्हणजे आता बघा का आपला जो सप्लिमेंटरी बिल ग्रुप होता आपला हा होता असं समजून घ्या अटॅच DATH. आता याच्यातले काय करायचे, हे सर्व कर्मचारी सिलेक्ट करायचे आणि याला DATH करायचं. DATH केल्या म्हणजे इकडे येऊन जाईल आणि इकडे आल्यानंतर याला सेव्ह करायचं. म्हणजे काय झालं आपलं ह्या ग्रुपमधून DATH झालं. आता पुढची प्रोसेस काय होईल, पुन्हा आपण वर्कलिस्टमध्ये येऊ, पेरोल DDO प्रोफाईल अटॅच DATH. आता जो पहिला बिल ग्रुप होता तिथून DATH झाले. आता आपल्याला नवीन बिल ग्रुप घ्यायचा आहे. समजा आता मी आता सप्लिमेंटरी पे बिल फॉर हा घेतलेला आहे, याला क्लिक केलं अटॅच DATH. एकच नाव घेतलं ते समजू नका, कारण की मी काम करून चुकलेलो आहे त्याच्यामुळे आपल्याला ते सांगता नाही येणार, पण प्रोसेस हीच आहे. आता याला गो केलं. आता काय होईल, या ठिकाणी आपल्याला सर्व नावं दिसेल या ठिकाणी. आता हे नावाला काय करायचं, याला क्लिक करायचं इथे आणि अटॅच म्हणायचं. अटॅच म्हटलं काही इथं असं सर्व नाव येईल आणि याला सेव्ह करायचं. म्हणजे काय झालं का तुमचा हा नवीन बिल ग्रुप जो सप्लिमेंटरीचा याला आपले कर्मचारी अटॅच झाले. आला इथपर्यंत लक्षात, काही करायचं नाही. पहिला बिल ग्रुपमधून काढायचं, DATH करायचं, सेकंड बिल ग्रुपला जोडायचं आणि याप्रमाणे आपलं अटॅच DATH झालं. आता आपल्याला काय करायचं आहे, ब्रोकन प्लेटमध्ये यायचं आहे, एम्प्लॉईज इन्फॉर्मेशनमध्ये आलो आपण. या ठिकाणी आपल्याला ब्रोकन प्लेट बघायचं. आता ब्रोकन प्लेटमध्ये टाकल्यानंतर काय करू, आता इथं प्रत्येक कर्मचाऱ्याचं आपल्याला नाव घ्यावं लागेल. नाव सिलेक्ट केलं, सप्लिमेंटरी अरिया सप्लिमेंटरी बिल ग्रुप नील, सप्लिमेंटरीला क्लिक करू. नंतर 2021, कारण की मागच्या वेळेस 2019 फायनान्शियलमध्ये टाकलं होतं त्यांनी. आणि नंतर आपल्याला मार्च महिना घ्यायचा. आता मार्च महिना घेतल्यानंतर आपल्याकडे हा डाटा असा अवेलेबल आला, तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, जे वर्ग 3 आहे त्यांचा आपल्याला 2020 पासून ते 31/3/20 7 दिवसाचा काढायचा आहे. आणि इथे पे आणि हे टाकायचं आहे. तर आता इथे एक मिनटं तुम्हाला मी ते पॉज करून एक सांगतो. आता बघा आपण आधीचा जो व्हिडिओ होता आपला त्यामध्ये मी एक्सेलची शीट दिली होती, ती एक्सेलची शीट आपण पाहू.
हे व्हिडिओ मध्ये आलो, त्यामध्ये आपल्याला पूर्ण व्हिडिओ दिसेल आणि आपल्याला पाहायचं आहे मार्च मध्ये कसे दाखवायचे, तीन कोण्या याच्यात टाकले होते हे बहुतेक मार्च मध्ये कसे, पार्ट वन पाहतो येते एक मिनिट, पार्ट वन मध्ये का टू मध्ये, हा महाराष्ट्र गव्हर्नमेंट मध्ये कसे करावे साइट शो मोर, या ठिकाणी याच्यात पण नाही आहे, पार्ट टू मध्ये बघतो, हा बघा आपण काय केलं होतं पार्ट टू मध्ये ही एक फाईल दिली होती एक्सेलची, आता याला एक्सेलला फाईलला ओपन करू आपण, याला डाउनलोड करू, पूर्ण ही प्रोसेस आपल्याला हे करायची आहे, आता याला आपण ओपन करू, हा व्हिडिओ लांबेल परंतु पूर्ण एकाच दमानं सर्व करायचा प्रयत्न करतो, इनेबल करायचं या ठिकाणी, कॅन्सल करायचं, बघा आता आपण काय केलं होतं 50% आणि 75% अशा दोन सीट्स केल्या होत्या, तर ज्यांना 75% दिलं होतं त्यांचं पाहू, आता हे माझंच घेऊ, आपण सुरुवातीला असे कॉमेंट असले तर हाईट करायची, आता इथे काय केलं होतं आपण हे पूर्ण बेसिक आणि हे सुरुवातीला पगार घेतला होता आणि आपल्याला जो द्यायचा होता तो हा एवढा दिला आणि उर्वरित आपल्याला पे डी ए आणि एच आर ए हा जो आहे हे एवढं आपला आपल्याकडे आलेलं आहे, तर याप्रमाणे आपण लक्षात घेऊ, तर आपला पे येते 90-10, आता या ठिकाणी आपण आलो, तर बघा आपल्याला इथे 90-10 टाकायचं, इथे दुसरी अमाऊंट येईल चुकीची असू शकते ते, आणि काही काही जणांचं असं म्हणणं आहे का बाबा जुलैचा आपण इन्क्रीमेंट लावलेला आहे, पगार जुलैचा दिलेला आहे आणि त्यानंतर आता हे अमाऊंट बदलली, असं काहीच नाही आहे, जुलैच्या इन्क्रीमेंटचा याच्याशी संबंध नाही आहेत, कारण की तो मार्च महिन्याचाच पगार पाहते, परंतु इथे आपल्याला हे सर्व मॅन्युअलीच टाकावं लागेल, याच्यावर भरोसा ठेवता येणार नाही, कारण की काही कमी जास्त होऊ शकते, तर या ठिकाणी आपल्याला हे पाहावं लागेल ग्रेट पे, आणि टाकताना एक लक्षात घ्या का तुम्हाला ह्या सिक्वेन्सनी जावं लागेल पे जी पी एफ एच आर ए टी ए, कारण की तुम्ही पे टाकला नंतर जी एस टाकला नंतर सी एल ए टाकला असं केलं तर तुमचं होणार नाही, असं जर झालं तर पहिले डिलीट करायचं आणि नवीन करायचं, जर डाटा डिलीट झाला तर ठीक आहे, म्हणजे तुम्हाला पे टाकायचं आहे, बघा 90-10 आपली एक्सेलची सीट आपण तयार केली होती आणि मी आपल्याला तेव्हा आवर्जून सांगितलं होतं का एक्सेलची सीट आपण वापरा आणि एक्सेलच्या सीटप्रमाणेच आपण हे टाकलं आहे, नंतर डी ए आलेलं आहे 15-32-44-42 टी ए आली आहे, सी एल एची अमाऊंट आलेली आहे, जी पी एफ आलेलं आहे, आता जी पी एफमध्ये प्रिकॉशन घ्यायचं, जी पी एफमध्ये तुम्ही जर एकदा अमाऊंट टाकली तर ते नंतर बदलता येणार नाही, एकदा टाकली तुम्ही सेव्ह केलं आणि नंतर पूर्ण डाटा डिलीट होईल किंवा नाही हे सांगता येत नाही, कारण की डिलीट होणार नाही, आता याचसोबत हे पूर्ण आपलं पाहून घ्यायचं, आता नेट अमाऊंट आपली इथे आली पाहिजे 71-01 आणि इकडे काय आहे, इथे आपण फक्त तेव्हा जी पी एफचं आपण याच्यात सबस्क्रिप्शन ठेवलं नव्हतं, म्हणजे काय होईल याच्यातून 5,000 जर गेले तर 7 आणि 5 = 12,101 बरोबर आहे, आणि हे बघा इथे जी पी एफचं वाटल्यास हे टाकून द्यायचं एक डिडक्शन, आता बघा आपण जी पी एफचं समजा अंदाजे सांगतो, इथे मी 5,000 आपण जी पी एफ टाकला तर बघा 71-01 आणि इकडे अमाऊंट आली आपली 71-01 म्हणजे हा आपलं टॅली झालं, आणि या ठिकाणी आपल्याला रिझन अदर देऊन तुम्हाला हे रिमार्क्स द्यावंच लागेल, रिमार्क्स दिलं तरच आपलं बिल हे होईल सेव्ह होईल, नाही तर सेव्ह होणार नाही, रिमार्क्स द्यायचा, याप्रमाणे हे आपलं हे झालं, ही झालं रेग्युलर कर्मचाऱ्याच्या बाबतीत, आता आपण डी सी पी एसचा कर्मचारी घेऊ, याच्याप्रमाणे टाकायचं ॲड सेव्ह करायचं, आणि आता एक असा मुद्दा महत्त्वाचा आहे
का प्रत्येकाला वाटतं का आपण बाबा जुलैचं आणि मार्चच्या महिन्याचं सप्लिमेंटरी एकत्र काढू, तर काढू शकतो आपण, सिस्टीममध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. या ठिकाणी जर काढायचं असेल तर पुन्हा इथे ॲड म्हणायचं आणि ॲड म्हणून इथं 1 जुलै ते 31 जुलै टाकायचं आणि याप्रमाणे पूर्ण पगार भरायचा. परंतु तुमचे कोषागार कार्यालय मंजूर करतात किंवा नाही त्यांना विचारून घ्या, कारण की जो आता शासन निर्णय निघाला होता त्याच्यामध्ये म्हटलेलं होतं का जुलै महिन्याचं संस्करण चालू आहे, तर त्याचा अर्थ थे जर पकडून जर ट्रेझरीन धरला का बा जुलै महिन्याचं पहिले होऊ द्या आणि नंतर आम्ही असं करू तर कदाचित आपल्याला विलंब होऊ शकते. तर पहिले कोषागाराशी संपर्क साधा, त्यांनी जर म्हटलं तर तुम्ही टाका, कारण की बऱ्याचसे सब ट्रेझरी आहे तिथे 15-15, 20-20 दिवस व्हाउचर नंबर मिळत नाही असं त्यांची अडचण आहे. तर त्याच्यामुळे हे जे पगार इकून जोपर्यंत लॉक होणार नाही तोपर्यंत यांना पुढचं बिल आपल्याला काढता येणार नाही. तर हे थोडं प्रिकॉशन घ्या. जर एकत्र काढायला STO तुमचे म्हणत असेल किंवा ट्रेझरी ऑफिसर म्हणत असेल तर काढा, काही अडचण नाही. पण इथे याप्रमाणे आपण जुलैचं काढू शकतो. आता मला काढायचं काम नाही पडलं त्याच्यामुळे मी प्रॅक्टिकली तुम्हाला सांगू शकत नाही का काय होईल, तर कारण की ट्रेझरीवर गेल्यानंतर, कारण की ट्रेझरी आणि हे जोपर्यंत आपण ट्रेझरीला विचारणार नाही तोपर्यंत आपल्याला इथे करावं किंवा नाही हे आपण ठरवायचं. याप्रमाणे हे केलं आणि जर आता काय होते का आपण हे वरची एंट्री डिलीट नाही करू शकत. इथं जरी डिलीटचं ऑप्शन असेल तरी हे वरचं एंट्री डिलीट होत नाही, कारण की पहिला रो कॉन्स्टंट राहते त्याच्यामुळे याच्यात चेंज नाही करता येत. ते GPFबद्दल प्रिकॉशन घ्यायचं आणि आपली ही एक्सेलची सीट पाहायची आणि एक्सेलच्या सीटमध्ये पूर्ण अमाऊंट पाहायची आणि याच्यातून जे डिडक्शन आहे, समजा एखाद्याचा आपण मागच्या वेळेस काय केलं होतं, आपण इन्कम टॅक्स कापला होता, PT कापला होता, PT इन्कम टॅक्स ह्या दोन गोष्टी आपण हे केल्या होत्या आणि HRR समजा आपलं याचं जे क्वार्टरमध्ये राहत होते ते अमाऊंट आपण 3 कापल्या होत्या, बाकी आपण मग ऐच्छिक केलं होतं सोसायटी वगैरे. आता इथे आपल्याला पाहावं लागेल का यांचे जेवढी रिकवरी आहे तेवढं पेमेंट आहे का नाही, कारण की पेमेंट जर नसेल तेवढं तर आपल्याला बऱ्याचशा रिकवरी पॉज करावं लागेल. आता या ठिकाणी आपण बघा रिकवरी पॉजचं पण सांगतो. आता आपण एक DCPH घेऊ. याप्रमाणे आपल्याला हे करायचं, लॉगआउट झालं, पुन्हा मी लॉग इन करतो. पुन्हा एम्प्लॉईज इन्फॉर्मेशन ब्रोकन पिरियडमध्ये आवल. आता DCPHवाला कर्मचारी घेऊ. आता बघा यांचं DCPHचं आपण हे घेतलं, याप्रमाणे बेसिक आपण हे सर्व काढलेलं आहे. याच्यावर येते 4R0 ओके. आता बघा ग्रॉस ॲडजस्टेबल DCPH या ठिकाणी आपली 14% अमाऊंट येईल आणि डिडक्शन ॲडजस्टेबल ही पण अमाऊंट ह्या दोन्ही सारख्या येईल, हे एवढं लक्षात घ्यायचं. म्हणजे पहिले काय होईल, पहिल्या दोन अमाऊंट 14%, ही 14% आणि ही 14%, दोन 14% अमाऊंट झाल्या. आणि तिसरी जी DCPH होती हे 10%, बस एवढं लक्षात ठेवायचं DCPHवाल्यांसाठी. म्हणजे 14%, 14%, 10% ह्या 3 गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायचं DCPH म्हणजे. आणि हे आपलं याच्याप्रमाणे बघा, हे बघा हे 14% अमाऊंट आलेली आहे आणि ही 10% अमाऊंट. आधी आपण यांना एवढं हे केलं होतं, टोटल अमाऊंट एवढी होते, आपण यांचं डिडक्शन एवढं केलं होतं. आता द्यायचा रिमेनिंग भाग हा एवढा द्यायचा. 1 रुपयाचा जर ॲडजस्टमेंट असेल तर तो आपण पाहून घ्यायचा कसा आहे तिथं. याप्रमाणे आपलं ही एक एंट्री झाली. इथपर्यंत हे पूर्ण बिल आपलं हे झालं. याच्यानंतर आता आपल्याला लोन्स पाहिजे आहे.
तर कधी कधी काय होते, आता एखादा एक उदाहरण सांगतो तुम्हाला। आता बघा यांचा पगार काय होता है, यांचं GPF आता GPF हे बघा, आता मी आपल्याला म्हटलं होतं की बा GPFचा प्रॉब्लेम येत आहे। आता या व्यक्तीच्या संदर्भात बघा, लक्षात ठेवा यांचं नाव, याच्यात GPF नाहीच आहे, बरोबर आहे, कारण की याच्यामुळे एवढा हे झाला की वेळ गेला, ते GPF इथे नाही आहे, परंतु तरी यांची रिकवरी GPFची दाखवत आहे। म्हणून मी म्हटलं का GPFला पहिले हात लावायचा नाही, कारण की इथे नसताना आपलं पे बिलमध्ये यायला नको, परंतु GPF आलेला आहे, GPF याला आपल्याला डिलीट करता आलेलं नाही आहे आणि हा डाटा पण डिलीट करता आलेला नाही आहे, त्याच्यामुळे एक प्रिकॉशन घ्या। बघा इथे GPF जरी नसेल यांचं, तरी GPF यांचं आलेलं आहे। आता हे बघू, आता यांचं काय होते, 12,976 आहे, आणि इकडे बघा 12,976, बरोबर आहे। आता 12,976 यांना द्यायचं आहे आणि GPF 12,000 गेला म्हणजे 976, मग बाकीच्या रिकोऱ्या यांच्या हाऊस बिल्डिंगचे असेल, HRRRचे म्हणजे ज्या सुटलेल्या होत्या त्या सर्व पॉज करावं लागेल। आता हे कसं केलं बघा, वर्कलिस्ट पेरोल एम्प्लॉईज लोन्स अँड डिटेल्स। आता यांच्या बाबतीत बघा, फेस्टिवल ॲडव्हान्स, आता कारण की काय होतं आहे का, 12,000 जर ते आपण हे कापल्यामुळे आपल्याला फक्त 500 रुपये उरून राहिले, तर अशा वेळेस काय करायचं, अशा वेळेस बघा यांचं मी काय केलं, हे पॉज केलं, म्हणजे जे याचा हप्ता होता आपला काय म्हणते याला फेस्टिवल ॲडव्हान्स, हा पॉज केला, पॉज करून घ्यायचा आणि याला सेव्ह करायचं। पुन्हा दुसरं, हे दुसरं झालं SBI, SBIला बघा पॉज केलं, कारण की यांची ही जी अमाऊंट होती ती पण 2,000 रुपयाच्या जवळपास आहे, त्यामुळे हे पण पॉज केलं, याला पण स्टॉप करावं लागेल, कारण की आता पेमेंटच उरलेलं नाही आहे तर आपण काही करू शकणार नाही, आपल्याला त्याच्याप्रमाणे ॲडजस्ट करावंच लागेल। ह्या सर्व गोष्टी पाहूनच तुम्हाला GPF आणि ह्या अमाऊंट टाकायचे आहे, म्हणजे चेंज होते GPFचं, परंतु एकदा टाकल्यानंतर मग ते डबल ॲडजस्ट होत नाही। आणि हे तिसरं एक्सेस रिकवरी होती, हे पॉज केली, हे होती 3,200, म्हणजे बघा त्यांचा 12,900 पगार, 12,000 फक्त GPFच गेलं, त्याच्यामुळे मग GPFचं अमाऊंट चेंज करता आलेलं नाही आहे। आता या ठिकाणी बघा इलिजिबिलिटी, यांचंच नाव घेऊ बघा, आता GPFला क्लिक नाही लावले आहे तरी पण ते तिथे अमाऊंट गेलेलं आहे, कारण की ब्रोकन प्लेटमध्ये इथल्या बऱ्याच याचं होत नाही। बघा आता या ठिकाणी GPFला आपण ABCला लावलेलं नव्हतं, आता पाहू काय होते, तो तरी GPFची अमाऊंट त्यांनी घेतली, कारण की मेसेज देत होता का बा यांचं नॉन रिकवरी जे आहे याच्यापेक्षा जास्त असल्यामुळे आपलं बिलच जनरेट झालं नव्हतं, त्याच्यामुळे आपल्याला ते मायनस करावं लागलं आणि करावंच लागेल। तर याप्रमाणे आपण येऊ, आता यानंतर आल्यानंतर पेरोल्समध्ये यायचं, हे पूर्ण प्रोसेस म्हणजे नवीन कर्मचारी वगैरे असो सर्वांसाठी हीच प्रोसेस आहे। जनरेट चेंज स्टेटमेंट, याच्यामध्ये आपण हे बिल तयार करून घ्यायचं, मार्चचं होतं आहे, आणि जो बिल ग्रुप होता तो बिल ग्रुप घ्यायचा आणि जनरेट करायचं। आता जनरेट केलं, माझं झालेलं आहे, त्यानंतर आपण चेंज स्टेटमेंटमध्ये येऊ। या ठिकाणी हे आपल्याला बिल दिसेल सप्लिमेंटरी फॉर हे,
हे आधीचं होतं ब्रोकन, बघा आपलं पहिलं बिल ग्रुप होता, बिल ग्रुप ब्रोकन वन होता, बरोबर आहे, सप्लिमेंटरी बिल होतं. केव्हा झालं होते? चौथ्या महिन्यात हे झालं होतं. आणि आता आपण काय केलं आहे, बिल ग्रुप सप्लिमेंटरी बिल, हे दोन वेगवेगळे येईल. जर आपण एकत्र करतो म्हटलं तर होणार नाही. झालं हे बिल आपलं, आपण याच्याप्रमाणे तयार केलं, बिल जनरेट झाला आहे. आता बघू आपण रिपोर्ट्स, बघू ऑल रिपोर्ट्स. आता इथे आपल्याला बिल सिलेक्ट करावं लागेल, सप्लिमेंटरी, शो रिपोर्ट्स. आता इथे आल्यानंतर, मेनला आल्यानंतर पहिले ब्रोकनला क्लिक करायचं. हे ब्रोकन पेजचं हे आलेलं आहे, बघा आता यांचं नाव घेऊ आपण. फर्स्ट पेजला नाही आहे, चव्हाण. हां बघा, आता बघा जी पी एफला इथे 12,000 दाखवलेलं आहे, बरोबर आहे. आपण तिथून क्लिक काढली, सर्व काढलं, सर्व केलं, परंतु आपल्याला असं वाटलं बा क्लिक काढले म्हणजे होईल, ब्रोकन पिरियडमध्ये हा भाग होत नाही, त्यामुळे लक्षात घ्या. हे म्हणजे काय होऊन राहिलं, यांचं 12,000 हे म्हणजे 900, त्याच्यामुळे बाकीचे यांचे आपल्याला रिकवरी थांबावं लागलं. असं आपल्याला ॲडजस्टमेंट करावंच लागेल, त्याशिवाय होणार नाही. आणि एक प्रमाणपत्र देऊन द्यायचं कोषागाराला, काय काय केलं होतं, त्याच्यामुळे काही अडचण येणार नाही. आता इनरमध्ये येऊ आपण, इनरमध्ये यांचंच बघू. बघा हे आलं आहे अमाऊंट, यांना 12,976 होत आहे, जी पी एफमध्ये 12,000 गेले आणि 12,000 म्हणजे 900, म्हणजे बाकीचे यांचे रिकवरी थांबवले आपण. बाकीचे यांचे फेस्टिवलचे बघा, फेस्टिवलचे ह्या सर्व यांचे हे झालेले आहे, यांना नाही आहे. सेकंड पेज फेस्टिवलची हे 9-1 इन्स्टॉलमेंट इथे नाही आहे, यांचं पूर्ण होऊन गेलं होतं, आधीच जास्त कापली होती. याप्रमाणे ह्या आपल्या सर्व अमाऊंट आलेले आहे. तर याप्रमाणे हे पूर्ण बिल तयार झालेलं आहे. आणि याप्रमाणे आपलं मार्चचं बिल तयार करून घ्यायचं सप्लिमेंटरीचं. मला बरेच जणांनी विचारलं होतं की बा स्कीम कशी ॲड करायची म्हणून, तर याबद्दल हे इथलं तुम्हाला एक हे दाखवतो. वर्कलिस्टमध्ये यायचं, पेरोलमध्ये यायचं, डी डी ओ प्रोफाईल, आणि डी डी ओ प्रोफाईलमध्ये आल्यानंतर इथे डी डी ओ स्कीम याला क्लिक करायचं. आणि मग इथं जसं आता हा हेड आलेला आहे, तसाच तुमचा जो स्कीम्स कोड असेल तो इथं ॲड करायचा. आणि त्याचं नाव घ्यायचं, कारण की स्कीम्स कोड घेतल्यावर जिथं आपल्याला नाव येईल, 20, 59, 20, 59, 39, 85 हा कोड आपल्याला जो मिळालेला असेल तो पाहावा लागेल. आणि त्यानंतर हे तुमचा कोड येईल, तर हे पाहायचं, इथे याच्याप्रमाणे ॲड करायचं आणि इथून ॲड स्कीम करायचं, याप्रमाणे ॲड करून घ्यायचं. आणि डिलीटच्यासाठी यांनी ॲड डिलीटचं इथं बटन दिलेलं आहे, ॲड आणि डिलीट हे पाहून घ्यायचं, इथून घ्यायचं. आणि हिल एरियासाठी जे आहे, कोणाला प्रॉब्लेम येतं, काही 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 कर्मचारी बदलून येते हिल याच्यात, मला ते काम नाही पडलं सध्या, पण इथून आपल्याला घेता येईल. डी डी ओ ऑफिसमधून डी डी ओ ऑफिसला जायचं आणि हे नवीन स्कीम टाकून आपल्याला ते ट्रायबलमध्ये आहे किंवा नाही याच्यामध्ये पाहावं लागेल, किंवा मग कर्मचाऱ्याच्या बाबतीत आपल्याला ते पर्सनल डाटामध्ये जाऊन तिथे हिल एरिया किंवा ट्रायबलला त्याच्याला क्लिक करावं लागेल. हे मी सध्या केलं नाही प्रॅक्टिकल, त्यामुळे मला माहिती नाही पूर्णपणे, फक्त मी तुम्हाला विंडो सांगितली इथे जायचं. आता याचसोबत मी आता तुम्हाला बरेचसे हे तर झाला. आता कोणाचं पे बिलमध्ये जर प्रॉब्लेम आला असेल, तर म्हणजे बेसिकमध्ये, तर चेंजमध्ये जायचं.
चेंज मध्ये गेल्यानंतर काय करायचं, चेंज बेसिक पे डिटेल्स ॲज पर सेवन पे याला क्लिक करायची। इथं सेवार्थ आय डी टाकायचा, सर्च करायचं। सर्च केल्यानंतर ह्या कर्मचाऱ्याचं सर्व इथं आपल्याला दिसेल, आणि आपल्याला वाटलं यांचं जर बेसिक चुकलं असेल, आपल्याला बदलवायचं असेल तर काय करायचं, इथं सबमिट करायचं। सबमिट केल्यानंतर लेवलला यायचं। आता हे S13 आहे तर S13 क्लिक करायची आणि पुढची प्रोसेस आता आपल्याला समजा हे जर यांचं 41 नसेल पाहिजे, 39 पाहिजे तर 39,900 करा, किंवा तुम्हाला 42,200 पाहिजे तर 300 पाहिजे 42 करा, किंवा तुम्हाला इथे हे नसेल पाहिजे यांना बा इथं 14 मधून हे 15 गेले असेल किंवा कशाला गेले असेल तर इथे क्लिक करा आणि याप्रमाणे आपण हे बेसिक चेंज करा, याच्याप्रमाणे इथं करून सेव्ह करायचा, हा डाटा आपला अपडेट होईल। तर याप्रमाणे हे आपलं पूर्ण बिल झालेलं आहे, त्याला मी लॉग आउट करतो। आणि हे सर्व आपलं जे नवीन काम राहते ते बहुतेक होममध्ये या ठिकाणी पहिला व्हिडिओ येऊन जाते, तर इथून व्हिडिओ बघू शकता आपण बऱ्याचशा गोष्टी। आणि वेतनमध्ये याचे लिंक टाकून देईल आणि एक्सेलच्या शीटची पण लिंक आहे, ते पण पुन्हा ह्या व्हिडिओच्या खाली जो व्हिडिओ येते आपला या व्हिडिओच्या खाली या ठिकाणी आपल्याला दिसत जाईल। इथं शो मोर इथं असं येते तर याला शो मोरला क्लिक करायचं आणि हे लिंक ओपन करायची, म्हणजे इथे एक्सेलची फाईल मिळेल किंवा ज्या काही एक्सेलच्या फाईली असेल त्या याच ठिकाणून आपल्याला मिळेल, आणि इंडिव्हिज्युअल आपल्या ब्लॉगवर पण मिळेल, ते पण पाहायचं। आतापर्यंत आपल्या याला 10,23,000 वर हिट्स झालेले आहे, म्हणजे एवढे आतापर्यंत आपण पानं याचे पाहिलेले आहे, तर फार चांगला प्रतिसाद मिळत आहे। तरी आपण टेलिग्राम ग्रुपवर जॉईन व्हायचं, व्हॉट्सॲपपेक्षा टेलिग्रामला जर अटॅच झालो तर सर्वांना प्रश्न समजून जाईल आणि प्रत्येकजण आपल्याला उत्तर देत आहे। आपलं टेलिग्रामचा ग्रुप पण फार मोठा झालेला आहे, 3,400 वर कर्मचारी सर्व जुळलेले आहे, त्यामध्ये आपण त्याचा लाभ घ्यायचा। आणि आपला हा यूट्यूबचा जो चॅनल आहे असं असलं का, याला इथं नावाला क्लिक करायचं, म्हणजे आपल्याला पूर्ण व्हिडिओ दिसेल, आणि याला व्हिडिओला क्लिक करायचा म्हणजे आपल्याला हे पूर्ण यादी दिसेल आणि आपल्याला जो विषय पाहिजे तो पाहायचा। आता इथे बहुतेक 150 वर किंवा 160-170 झाले असेल व्हिडिओ हे एवढे, तर हे आपल्याला जो विषय पाहिजे असेल त्याप्रमाणे हे करायचं। आणि आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो। सर्वांना नम्र विनंती आहे की सध्या कोरोनाचा जो प्रादुर्भाव चालू आहे तर आपण प्रशासनाच्या भरोशावर बसू नका, स्वतःची काळजी स्वतः घ्या, आपला भार प्रशासनावर टाकू नका। आपण सर्वांनी आपण एका कुटुंबातले आपण सर्व आहो, तर आपणास एक नम्र विनंती आहे की प्रत्येक व्यक्तीने आपल्याला असं समजायचं स्वतःला की बा मला कोरोना झाला असेल, त्याप्रमाणेच वागायचं। म्हणजे काय होईल का, आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही, किंवा पुढचा व्यक्ती जो आहे तो पण कोरोना पॉझिटिव्हच असेल, म्हणून आपण त्याच्यापासून पण तेवढंच अंतर ठेवायचं, आणि आपण पॉझिटिव्ह आहे म्हणून आपण पण दुसऱ्याला तेवढं आपला त्याच्यावर काही इफेक्ट होऊ नये म्हणून आपण पण त्याच्या दूर तेवढंच राहायचं। म्हणजे यामुळे काय होईल का, दोघंही एकमेकांनी जे डिस्टन्स ठेवायला सांगितलेलं आहे तेवढं डिस्टन्स ठेवायचं रोज, कारण की यामध्ये काय होत आहे का, प्रत्येकजण आपापले मतं पाजून राहिलेले आहे, म्हणजे एक असं म्हणते तर एक असं म्हणते, म्हणजे काही कोणात तथ्य नाही आहे, सर्वजण आपापले ज्ञानाचं ते उघडून पाजून राहिलेलं आहे आपल्याला, पण त्याचा आपल्याला काही फायदा होत नाही आहे। आपण स्वतः प्रिकॉशन घ्यायचं यांचं हे, आणि हे सप्टेंबरपर्यंत हे असंच चालणार आहे, आता पुढे पुढे पीक पॉईंट वाढणार आहे सप्टेंबरपर्यंत, तर सप्टेंबरपर्यंत आपण प्रिकॉशन घ्या, पुढे पुढे हळूहळू कमी होत जाईल, तोपर्यंत आपण पण 6 महिन्यात आपल्या शरीरामध्ये पण बदल झालेला आहे आणि पुढे पण अजून बदल होईल। आता वातावरण बदललेलं आहे, पाण्याचं वातावरण झालेलं आहे, बऱ्याचशा गोष्टी आहे वातावरण, तसंही हे रुगेटच वातावरण असते ऑगस्ट महिना सप्टेंबर महिना, तर हे थोडं आपण प्रिकॉशन घ्या। आपण जे शासनाने आपल्याला निर्बंध घातलेले आहे त्याचं पालन करा, आणि ज्या ठिकाणी आपल्याला मास्क वापरायचा आहे त्या ठिकाणी मास्क वापरायचा, मास्क याच्यासाठी वापरायचा आहे का, आपल्याला दुसऱ्यापासून आपल्याला अपाय झाला नाही पाहिजे,
हा एक त्याच्यातला उद्देश आहे. आणि आपले पण जंतू बाहेर दुसऱ्याला त्याच्यावर अटॅक करेल असं झालं नाही पाहिजे. स्वच्छता पाळा आणि आपला परिसर स्वच्छ ठेवा. आणि आपण प्रत्येक क्षणाला जर आपण आपल्याला जाणीव ठेवली का बा मला केव्हाही होऊ शकते, तर आपण जर पहिलेच प्रिकॉशन घेतलं तर आपण फायद्यात राहू. आणि जर एखाद्याने ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जर केलं का बा मी स्ट्रॉंग आहे, मी असं आहे तसं आहे, तर याचा काही फायदा होणार नाही. रोग आहे हा, कोणाला केव्हा बाधा होईल काही सांगता येत नाही. आपल्याला माहिती आहे बरेचसे असे उदाहरण आहे का जे 100% प्रिकॉशन घेणारे आहे ते पण दवाखान्यात ॲडमिट आहे, आणि जे काही करत नाही ज्यांनी प्रिकॉशन घेतले नाही ते घरी आहे. म्हणजे इथं काहीच आपला अंदाज बांधता येणार नाही का बा असं होत आहे आणि असं होईल. त्याच्यामुळे प्रिकॉशन म्हणून आपण आपल्याला आपण याच्यामधून निघूनही गेलो असेल आपल्याला माहीत नाही आहे, कारण की आपलं बॉडीचं रजिस्ट्रेशन सॉरी आपलं बॉडीची एक प्रतिकार क्षमता वाढल्यामुळे आपण रोगाला पळून पण लावलं असेल आपल्या शरीरातून आपल्याला माहीत नाही. तर त्याच्यामुळे प्रिकॉशन म्हणून जे शासनाने निर्बंध घातलेले आहेत त्याच्याकडे लक्ष द्या. आणि आपण आपली स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि आपल्यापासून दुसऱ्याला त्रास होणार नाही एवढंच लक्षात ठेवा. बस आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. नमस्कार, धन्यवाद.